then suggestions are taken from the public, then modifications are done according to the suggestion of the public, then submission to the state government, final submission to the state government, then publication of the regional plan and date of the operation for that particular final plan, and revision of that particular region after 10 years. Okay, we have discussed all these things about the regional plan in last lecture. Okay, we are just recalling. Then we come to the development plan. Okay, for development plan, the scale is generally 1 to 800 to 1 to 1 to 8,000 to 1 to 10,000. Okay, and how it works is, first of all, declaration of the intention to prepare the development plan. Okay, म्हणजे कसं वर्कआउट होतं. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा डिक्लेरेशन फॉर इंटेन्शन टू प्रिपेअर द डेव्हलपमेंट प्लॅन, म्हणजे कशासाठी आपल्याला प्लॅन बनवायचा आहे. देन सजेशन फ्रॉम द पीपल्स आर invited, suggestion or any objection from the peoples are invited. Okay, then survey and preparation of existing land use map. त्यानंतर आपण सर्वे करतो. सर्वे केल्यानंतर प्रिपरेशन ऑफ द ड्राफ्ट फॉर, म्हणजे जो काही प्लॅन बनवायचा त्याचा एक ड्राफ्ट बनवतो, आणि ड्राफ्ट बनवल्यानंतर लोकांकडून इन बिटवीन आपण पुन्हा सजेशन घेतो की असं असं ड्राफ्ट बनवते, तर व्हॉट आर युअर सजेशन ऑर व्हॉट आर युअर ऑब्जेक्शन रिगार्डिंग दिस प्लॅन. ओके, देन modification in that draft are done according to the suggestion given by the people or objection given by the people if they are relevant. Okay, then again after making modification, again suggestion or an objection from the people is taken, and final draft is prepared and it is submitted to the state government. Okay, then state government sanctions that particular plan, and after sanction, again if government want to take suggestion or objection from the people, if want, then government may call peoples for their suggestion and objection. म्हणजे समजा एखादा प्लॅन बनलाय आणि त्याच्यामध्ये आणखीन लोकांचे काहीतरी तक्रारी असतील, तर गव्हर्नमेंटला हे ऑप्शनल आहे की आणखी जर काही अपडेट करायचं असेल तर गव्हर्नमेंट अगेन आफ्टर फायनलायझेशन ऑफ द प्लॅन, गव्हर्नमेंट ऑल्सो again can call the people for their suggestion or objections. Okay, and at last final DP for the acquisition of the land is prepared. Okay, now last one is a town planning scheme. In town planning scheme, this is the scenario. Okay, declaration of the intention and the डेडलाइनिंग एरिया, म्हणजे जो काही एरिया आहे, कुठल्या एरियामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दॅट इज फर्स्ट ऑफ ऑल डिक्लेअर्ड, आणि काय करायचंय ते डिक्लेअर केलं जातं. त्याच्यानंतर लोकांकडून सजेशन आणि ऑब्जेक्शन काय असतील तर घेतले जातात, आणि एक ड्राफ्ट बनवला जातो. ठीक आहे, लोकांकडनं सजेशन आल्यानंतर ड्राफ्ट बनवला जातो. तो ड्राफ्ट बनवल्यानंतर पुन्हा लोकांना दाखवला जातो, आणि त्याच्यात पुन्हा आणखी काही सजेशन किंवा ऑब्जेक्शन असतील तर ते घेतले जातात, आणि ते कन्सिडर करून केल्यानंतर त्यात काही जर लोकांचे काही प्रॉब्लेम असतील तर आर्बिट्रली, म्हणजे वकिलाची काही गरज घ्यायची असेल तर अपॉइंटमेंट ऑफ आर्बिट्रेटर इज डन इन देअर, म्हणजे लोकांचे काही तक्रारी असतील की लोकांना वाटते की आपल्या इथं अन्याय होतोय, तर आर्बिट्रेटर अपॉइंट केला जातो. त्याच्यानंतर पुन्हा फायनल ड्राफ्ट करायच्या आधी लोकांचे आणखी काही सजेशन ऑब्जेक्शन असतील तर घेतले जातात, आणि त्याच्यानंतर सबमिशन, फायनल सबमिशन टू द गव्हर्नमेंट इज डन फॉर, तो जो प्लॅन बनवलाय तो गव्हर्नमेंटला सबमिट केला जातो, त्यानंतर सँक्शन केला जातो, आणि कॉपी ज्या आहेत त्या लोकांना डिस्ट्रीब्यूट केल्या जातात. ठीक आहे, म्हणजे काय होणार आहे, आणि त्याच्यानंतर ऍट द एंड एन्फोर्समेंट ऑफ द स्कीम, म्हणजे ती स्कीम राबवली जाते. ठीक आहे, तर हे 3 स्टेजेस होते, रिजनल प्लॅन, डेव्हलपमेंट प्लॅन आणि टाउन प्लॅनिंग स्कीम, असे 3 स्टेजेस होते. ठीक आहे, तर आणि ह्याच्यासाठी फंडिंग वगैरे कशी आपण गोळा करतो, तर प्लॅनिंग अँड डेव्हलपमेंट फंड कन्सिस्ट ऑफ द ग्रँट फ्रॉम द नॅशनल अँड स्टेट गव्हर्नमेंट अँड एनी अदर एजन्सीज. ठीक आहे, ग्रँट म्हणजे एखादी स्कीम बनवायची, करायची, एक्झिक्यूट करायचे, त्याच्यासाठी ग्रँट्स कुठून मिळतात, तर ग्रँट्स आर फ्रॉम द नॅशनल ऑर स्टेट गव्हर्नमेंट ऑर एनी एजन्सी. एजन्सी एखादी कुठली, म्हणजे एखादी थर्ड पार्टी एजन्सी, म्हणजे बाहेरच्या देशातली कुठली एजन्सी तुम्हाला ते फंडिंग प्रोव्हाइड करत असेल तर ती तिथं येऊ शकते. ठीक आहे, इफ गव्हर्नमेंट अप्रूव्ह. देन बजेट अलोकेटेड टू द प्लॅनिंग ऑथॉरिटी. बजेट पण कधी कधी, म्हणजे आपलं आर्थिक बजेट असतं दरवर्षी, त्याच्यात जर तो प्लॅन सँक्शन असेल तर बजेट मधून पण पैसे मिळू शकतात, किंवा डेव्हलपमेंट चार्जेस अँड फीज विच इज कलेक्टेड फ्रॉम द पीपल्स. डेव्हलपमेंट चार्जेस काय कलेक्ट केले असेल तर त्याच्यातून पैसे पण गोळा केले जातात ती स्कीम राबवण्यासाठी. देन बेटरमेंट चार्जेस, हे टॅक्सच्या स्वरूपात आपण लोकांकडून कलेक्ट केले असतात, तर त्या पैशातून पण एखादी स्कीम राबवली जाऊ शकते. डेव्हलपमेंट परमिशन चार्जेस,
ठीक आहे. म्हणजे लोकांना आपल्याला माहिती आहे, तुम्ही जेव्हा घर एखादं बांधायचं असतं, तेव्हा तुम्हाला डेव्हलपमेंट चार्जेस द्यावे लागतात. म्हणजे तुम्ही जेव्हा प्लॅन सबमिट करता, ते प्लॅन किती एरियाचा आहे त्याच्यानुसार तुम्हाला गव्हर्नमेंट बॉडीला पैसे द्यावे लागतात. त्याची काही पावती असेल तेवढी. तर त्या पैशातून पण तुम्ही प्लॅन एक्झिक्यूट करू शकता आणि लोन म्हणजे गव्हर्नमेंट बॉडी मे टेक लोन फ्रॉम द banks or other such agencies and execute that particular plan. ओके. तर हे झालं MRTP ऍक्ट चे कसं वर्कआउट होतं हे आपण लास्ट लेक्चरला सगळं पाहिलंच आहे. याचे शॉर्ट कमिंग जर बघायचे झाले तर नो डेफिनेट टाइम लिमिट प्रिस्क्राइब्ड फॉर द प्रिपरेशन ऑफ डीपी बाय प्लॅनिंग ऑथॉरिटी. किती वेळात करायचा एखादा डीपी तयार ह्याच्यासाठी काही टाइम लिमिट दिलेलं नाही. रिझर्वेशन फॉर द पब्लिक यूज ऑन प्रायव्हेट लँड रिमेन्स ऑन द पेपर इट सेल्फ. ओके. देन डीपी आर टू आयडियलिस्टिक आउट ऑफ इम्प्लिमेंटेशन कॅपॅसिटी. आता तुम्हाला एखादं गोष्ट काहीतरी करायची तेव्हा गव्हर्नमेंट मे बी सांगतो की असं करूया आपण, तसं करणार आहोत, हे करणार आहोत, ते करणार आहोत. पण हे सगळं आयडियलिस्टिक राहतं आणि जेव्हा ऍक्च्युअली इम्प्लिमेंटेशन असतं तेव्हा ऍक्च्युअली तेवढ्या गोष्टी होत नाहीत. त्याच्या 80% 70% गोष्टी होतात. ठीक आहे. त्यानंतर ऍक्ट कास्ट ऑब्लिगेशन ऑन द प्लॅनिंग ऑथॉरिटी टू प्रिपेअर डीपी बट नो सिमिलर ऑब्लिगेशन टू इम्प्लिमेंट इट. ओके. आणि नो टाइम लिमिट फॉर प्रिस्क्राइब्ड फॉर द टीपीएस. ओके. टाइम लिमिट दिलेलं नाहीये. ठीक आहे. इथपर्यंत आपण एमआरटीपी ऍक्टचं पाहिलं. नाव वी विल सी नेक्स्ट पार्ट ऑफ दिस टॉपिक, that is Land Acquisition Act. Okay, we will see about the Land Acquisition Act 1894. Okay. आता ह्याची हिस्ट्री बघा. लँड ऍक्विजिशन ऍक्ट, आपल्याला एखादं लँड अक्वायर करायचं असेल म्हणजे गव्हर्नमेंटला, आपल्याला नाही, गव्हर्नमेंटला एखादं लँड जर अक्वायर करायचं असेल तर त्याची प्रोसिजर वगैरे कशी असते आपल्याला ह्यामध्ये बघायचं. तर ह्याची पहिल्यांदा आपण हिस्ट्री बघूयात. हिस्ट्री ऑफ लँड ऍक्विजिशन ऍक्ट. द लँड ऍक्विजिशन ऍक्ट इन 1894 is a law in India and Pakistan that allows the government to acquire the private land in those countries. ठीक आहे. गव्हर्नमेंटला जर एखादी इंजिनिअरिंग प्रोजेक्ट करायचा असेल तर गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग प्रोजेक्ट म्हणा किंवा गव्हर्नमेंट प्रोजेक्ट कुठलाही असू द्या. ठीक आहे. तर तो करायचा असेल आणि गव्हर्नमेंट इफ गव्हर्नमेंट डिडंट ओन दॅट पर्टिक्युलर लँड at that time government have to take a charge of that particular land towards the government. मग हा गव्हर्नमेंट त्याच्यावर कसा चार्ज घेणार तर गव्हर्नमेंट हॅव टू give some compensation or do follow some procedure. That procedure is given in this Land Acquisition Act. Okay, so the Land Acquisition Act in 1894 is a law in India and Pakistan that allows the government to acquire private land and in those countries. ठीक आहे. तर आता इंडिया आणि पाकिस्तान काय म्हणलं तर इट इज डिफाईन्ड प्री इंडिपेंडन्स. इंडिपेंडन्सच्या आधी आपला जो भारत होता त्यात इंडिया आणि पाकिस्तान कव्हर होत होतं. ठीक आहे. द ऍक्विजिशन ऑफ द लँड फॉर द स्कीम for the some public purpose by the government agency from individual landowners as authorized by law. ठीक आहे. ऍक्विजिशन ऑफ द लँड फॉर सम पब्लिक पर्पज बाय गव्हर्नमेंट कडून एखाद्या लँडचं ऍक्विजिशन केलं जातं बाय द गव्हर्नमेंट एजन्सी फॉर फ्रॉम इंडिव्हिज्युअल लँड ओनर, म्हणजे जे काही प्रायव्हेट लँड ओनर आहे त्यांच्याकडून घेतलं जातं ऍज ऑथोराइज्ड बाय लॉ. आता हे कशा पद्धतीने घेतलं जातं तर काहीतरी नियम आहेत, त्या नियमांच्या आणि अटींना फॉलो करूनच गव्हर्नमेंट त्यांच्याकडून लँड घेऊ शकतं. ठीक आहे. आफ्टर पेईंग a government fixed compensation to cover the losses incurred by the landowner from the surrendering their land to the concerned government agency. म्हणजे कळते का तुम्हाला? म्हणजे गव्हर्नमेंट विल टेक अ चार्ज ऑफ private landowners land and government will give them some compensation which is as per the laws given in this particular लँड ऍक्विजिशन ऍक्ट. म्हणजे त्याची प्रोसिजर कशी असणार आहे, म्हणजे आपल्याला गव्हर्नमेंटला घ्यायचं म्हणजे डायरेक्ट गव्हर्नमेंट जाऊन त्याच्यावर ऍक्विजिशन नाही करू शकत. गव्हर्नमेंट हॅव टू फॉलो सम प्रोसिजर विच इज गिव्हन इन दिस लँड ऍक्विजिशन ऍक्ट. ओके. आणि गव्हर्नमेंटला काही कॉम्पन्सेशन पण द्यायचं, तर ते किती द्यायचं, कसं द्यायचं, ते सगळं ह्या ऍक्ट मध्ये दिलेलं आहे. आता त्याचा पर्पज बघा लँड ऍक्विजिशन ऍक्टचा. डेव्हलप्ड
as a legislation to acquire land mainly for the developing the railway network. आता रेल्वे नेटवर्क साठी सगळ्यात जास्त लँड ऍक्विजिशन होतं. आणि नाउडेज रेल्वे बरोबर तुम्ही बघताय की मोनोरेल किंवा तुमचे नॅशनल हायवे, स्टेट हायवे ह्याच्यासाठी पण लँड ॲक्विजिशन मोठ्या प्रमाणात होतं. ठीक आहे. Indian government accepted the bill with few minor amendments in this form. Okay. Now आता बघा, land acquisition. Land acquisition in India refers to the process by which the union or state government in India acquire the private land for the purpose of industrialization. ठीक आहे. हा पण एक त्याचा यूज आहे, इंडस्ट्रियलायझेशन, डेव्हलपमेंट ऑफ इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज or urbanization of private land. ठीक आहे. And provides the compensation to the affected landowners and their rehabilitation and resettlement. आता ह्याच्यात सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात. बघा, नीट बघा तुम्ही. काय काय केलं जातं तर लँड ॲक्विजिशन इन इंडिया रेफर्स टू द प्रोसेस. आता लँड ॲक्विजिशन ही एक प्रोसेस आहे. प्रोसेस बाय विच युनियन ऑर स्टेट गव्हर्नमेंट, म्हणजे तुमचं केंद्र सरकार किंवा राज्य सरकार इन इंडिया विल अक्वायर अ प्रायव्हेट लँड. प्रायव्हेट लँडला अक्वायर करणार स्टेट गव्हर्नमेंट किंवा नॅशनल गव्हर्नमेंट. ठीक आहे. कशासाठी? फॉर द पर्पज ऑफ, कोणत्या पर्पज साठी? तर इंडस्ट्रियलायझेशन, एखादी इंडस्ट्री सेटअप करायची गव्हर्नमेंटला, एखादी इंडस्ट्री सेटअप करायची. ठीक आहे. किंवा डेव्हलपमेंट ऑफ इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटी, याच्यात काय येणार? तुमचे रोड आले, रेल्वे आले, ठीक आहे, मोनोरेल वगैरे, हे जे काही तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज आहेत त्या डेव्हलप करायसाठी जागा घ्यायची असेल. किंवा ऑर अर्बनायझेशन ऑफ प्रायव्हेट लँड, एखादी प्रायव्हेट लँड आहे तिथं अर्बनायझेशन करायचं असेल. अँड टू प्रोव्हाइड, आणि ह्या गोष्टींसाठी केलं लँड ॲक्विजिशन. आणि हे केल्यानंतर त्यांना काय करायचं? प्रोव्हाइड द कॉम्पन्सेशन टू द अफेक्टेड लँड ओनर्स. आता जे अफेक्टेड लँड ओनर्स आहेत, जे ओरिजिनल लँड ओनर्स आहेत, त्यांना कॉम्पन्सेशन द्यायचं गव्हर्नमेंटला. अँड रिहॅबिलिटेशन अँड रिसेटलमेंट ऑफ पीपल त्यांचं करायचं. त्यांचं रिहॅबिलिटेशन आणि रिसेटलमेंट म्हणजे त्यांना त्यांची जागा गेली तर त्यांना दुसरीकडे जागा द्यायची आणि त्यांचं सेटलमेंट करायचं. तर हे सगळं लँड ॲक्विजिशन ऍक्ट मध्ये कव्हर होतं. ठीक आहे. आता याची हिस्ट्री बघायची झाली तर लँड ॲक्विजिशन ऍक्टची, इन 1894 लँड ॲक्विजिशन ऍक्ट ऍज 1894 क्रिएटेड बाय ब्रिटिश गव्हर्नमेंट रूल करत होतं तेव्हा. तेव्हा 1894 मध्ये लँड ॲक्विजिशन ऍक्ट 1894 was created by the British. Okay. After independence in 1947, independent India choose to continue this act even after independence. आता इंडिपेंडन्स झाल्या आपल्या गव्हर्नमेंटच्या पुढे बरेच प्रॉब्लेम्स होते, ते आपल्याला महत्वाचे आधी सॉल्व्ह करायचे होते. ठीक आहे. तर मग गव्हर्नमेंटनी 1947 मध्ये ओके, सॉरी फॉर इनकन्व्हिनियन्स. आता आपण हिस्ट्री बघतो लँड ॲक्विजिशन ऍक्टची. इन 1894 लँड ॲक्विजिशन ऍक्ट इन 1894 was created by the government, but in 1947 in after independence
इंडिया हॅव चूज टू कंटिन्यू दिस ऍक्ट इव्हन आफ्टर इंडिपेंडन्स. ओके, कारण गव्हर्नमेंटच्या आपल्या गव्हर्नमेंटच्या पुढे काही प्रॉब्लेम्स होते ते आधी आपल्याला सॉल्व्ह करणं खूप महत्वाचं होतं. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते जे ऍक्ट आहेत ते कंटिन्यू केले, ते जे ड्राफ्ट होते ते कंटिन्यू केले. ओके, इन 2013, आता बघा, इन 2013 आफ्टर about 66 years, UPA government replaced this act with the right to fair compensation and transparency in land acquisition, rehabilitation and resettlement act म्हणून ह्याचं चेंज केला. युपीए गव्हर्नमेंटनी इन 2013 युपीए गव्हर्नमेंट रिप्लेस्ड दिस ऍक्ट विथ द राईट टू फेअर कॉम्पन्सेशन. ओके, राईट टू फेअर कॉम्पन्सेशन म्हणजे लोकांना फेअर कॉम्पन्सेशन मिळालं पाहिजे अँड ट्रान्सपरन्सी. आता हे ऍक्विजिशन करताना पूर्ण ट्रान्सपरन्सी पाहिजे इन लँड ऍक्विजिशन, आणि रिहॅबिलिटेशन अँड रिसेटलमेंट पण लोकांची झाली पाहिजे प्रॉपरली. ओके, म्हणून याचं नाव काय ठेवलं, युपीए गव्हर्नमेंट रिप्लेस दिस ऍक्ट विथ द राईट टू फेअर कॉम्पन्सेशन अँड ट्रान्सपरन्सी इन लँड ऍक्विजिशन, रिहॅबिलिटेशन अँड रिसेटलमेंट ऍक्ट म्हणून. ठीक आहे, 2013 मध्ये. आणि त्याच्यानंतर मोदी गव्हर्नमेंट इन 2014 मध्ये आलं सरकारमध्ये, आणि 2015 मध्ये इन 2015 मोदी गव्हर्नमेंट वॉन्ट टू मेक सम फर्दर अमेंडमेंट टू द बिल. ठीक आहे, पण हे अमेंडमेंट अजून झालेले नाहीयेत. मोदी गव्हर्नमेंट वॉन्ट टू मेक सम अमेंडमेंट म्हणजे त्याच्यात अजून काही सुधारणा करायच्यात, पण अजून फायनल ड्राफ्ट त्याचा झालेला नाही किंवा सँक्शन झालेला नाही. त्यामुळे आता आपल्याकडे जे काही ऍक्ट आहे तो 2013चाच कॅरी होतोय. ठीक आहे, ह्याच्यातले अमेंडमेंट अजून पास झालेले नाही. त्यामुळे जो 2013चा जो युपीए गव्हर्नमेंटचा आहे, दॅट ऍक्ट इज रुलिंग राईट नाऊ. ओके, नाऊ ऑब्जेक्टिव्ह बघायचे, टू प्रोव्हाइड अ लॉ विच विल enable the state to acquire the land of other for companies. ठीक आहे, which will enable the state to acquire the land of other for the पब्लिक पर्पज अँड फॉर कंपनीज. पब्लिक पर्पज साठी आणि कंपनीसाठी जर गव्हर्नमेंटला जागा घ्यायची, म्हणजे थोडक्यात तुम्हाला एमआयडीसी साठी जागा पाहिजे, रोड साठी जागा पाहिजे गव्हर्नमेंटला अक्वायर करायची, तर त्याचे काही नियम आहेत, हे नियम ह्या ऍक्ट मध्ये दिलेले आहेत. Act also state the provision. Act also state the provision relating to taking over a possession and payment of compensation whose land is acquired. ठीक आहे, म्हणजे पोझिशन कसं घ्यायचं त्या लँडचं, राज्याने पोझिशन कसं घ्यायचं, त्या पोझिशन म्हणजे ती जागा आपल्या आधिपत्य कशी घ्यायची आणि ती कधी घेणार, तर त्याचं पेमेंट कसं द्यायचं, त्याचं कॉम्पन्सेशन किती द्यायचं. ठीक आहे, त्या लँड ओनरला, ओरिजिनल लँड ओनरला, हे सगळं ह्याच्यात दिलेलं आहे. आणि प्रोव्हिजन ऑफ द ऍक्ट रिलेटिंग टू ऍक्विजिशन ऑफ लँड आर सबस्टॅन्टिव्ह अँड those related to taking over the possession and payment compensation are subsidiary. ओके, तर हे 3 मेन ऑब्जेक्टिव्ह आहेत लँड ऍक्विजिशन ऍक्टचे. ठीक आहे, आता हा जो ऍक्ट आहे, लँड ऍक्विजिशन ऍक्ट, हा कधी ऍप्लिकेबल आहे. ठीक आहे, व्हेन इट इज ऍप्लिकेबल ऑर रिक्वायर्ड. ठीक आहे, व्हेन इट इज ऍप्लिकेबल ऑर रिक्वायर्ड. बघा, whenever it appears to the government that land is required for. आता लँड जर गव्हर्नमेंटला वाटलं की लँड लागते कशासाठी, पब्लिक पर्पज किंवा कंपनीसाठी. ठीक आहे, हा ऍक्ट कधी आपल्याला अंमलात आणावं लागेल, तर जेव्हा गव्हर्नमेंटला वाटेल की ही जी लँड आहे ती पब्लिक पर्पज साठी किंवा एखाद्या कंपनीसाठी आपल्याला अक्वायर करायची. ठीक आहे, तेव्हाच हा ऍक्ट आपण अंमलात आणला जातो गव्हर्नमेंट कडून. ठीक आहे, कंपनी मीन्स, आता कंपनी या शब्दाचा अर्थ बघा, कंपनी मीन्स कंपनी ऍज डिफाईन्ड अंडर द सेक्शन 3 ऑफ द कंपनीज ऍक्ट इन 1956. ठीक आहे, एक आपला सेक्शन 3 ऑफ द कंपनीज ऍक्ट इन 1956 मध्ये कंपनी ह्या शब्दाची डेफिनेशन दिली आहे. ठीक आहे, प्रायव्हेट कंपन्यांसाठी. तर त्या कंपन्या जर तिथं बसवल्या जाणार असतील तर हा लँड ऍक्विजिशन ऍक्टने त्या जागा अक्वायर केली जाते. ठीक आहे, तर कधी कधी ऍक्विजिशन केलं जातं पब्लिक पर्पज साठी जागा घ्यायची असेल किंवा कंपनीसाठी घ्यायची असेल. ठीक आहे, कंपनीचा जो मिनिंग आहे ह्या शब्दाचा तो कुठे दिलाय, तर कंपनी मीन्स द कंपनी ऍज डिफाईन्ड अंडर सेक्शन 3 ऑफ द कंपनीज ऍक्ट 1956. दिस इज फॉर एक्सेप्ट द गव्हर्नमेंट कंपनी. गव्हर्नमेंट कंपन्या सोडून बाकीच्या कंपन्यांसाठी आहे हे. ठीक आहे, अँड इन्क्लूड द सोसायटी अँड कोऑपरेटिव्ह. ठीक आहे, सोसायटी आणि कोऑपरेटिव्ह पर्पज साठी युज असेल तरी हे इन्क्लूड करतं.
टोटल आणि सोसायटी जे आहे, सोसायटी शुड बी रजिस्टर अंडर द रिलेव्हंट लॉ. ठीक आहे. तर पब्लिक पर्पज आणि कंपन्यांच्या जागेसाठी हा लँड ॲक्विजिशन ऍक्ट गव्हर्नमेंट कॅन अप्लाय. ठीक आहे. आता बघा आणखी पब्लिक पर्पज डिफाईन. आता हे झालं कंपनीचा मिनिंग, म्हणजे कंपनीचं मिनिंग काय सांगितले लॉ मध्ये ते झालं. आणि पब्लिक पर्पजचा जर मिनिंग बघायचा झाला, तर पब्लिक पर्पज डिफाईन्ड अंडर सेक्शन 3 एफ ऑफ धिस ऍक्ट. आता ह्या ऍक्ट मध्येच पब्लिक पर्पज ह्या शब्दाचा मिनिंग दिलेला आहे. म्हणजे पब्लिक पर्पज म्हणजे नक्की काय ते कुठे दिलंय, तर अंडर सेक्शन 3 एफ ऑफ धिस ऍक्ट मीन्स which is in interest of the public at large, such as म्हणजे पब्लिक लोकांसाठी, पब्लिकसाठी यूज मध्ये आहे. याचं मिनिंग बघा काय. टाउन और रुरल प्लॅनिंग करायचं असेल तर, एखाद्या शहराचं किंवा रुरलचं प्लॅनिंग करायचं असेल तर, किंवा कॉर्पोरेशन ओन्ड और कंट्रोल्ड बाय स्टेट. ठीक आहे. एखादी कॉर्पोरेशन म्हणजे फॉर्म करायचे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन विच इज ओन्ड बाय और कंट्रोल्ड बाय द स्टेट, किंवा रेसिडेन्शियल पर्पज टू अकोमोडेट द पीपल अफेक्टेड बाय एनी स्कीम ऑफ द गव्हर्नमेंट or natural calamity, calamity or who are poor and landless. ठीक आहे. म्हणजे समजा गव्हर्नमेंटने कुठेतरी एखादा डॅम बांधला आणि त्या डॅम बांधल्यामुळं त्याचे जे म्हणजे लोक अफेक्ट झाली, म्हणजे काही बऱ्याच लोकांचा जी जमीन आहे ती पाण्याखाली गेली. तर त्या लोकांना जर दुसरीकडे रिहॅबिलिटेशन करायचंय, ठीक आहे, तर त्यांना एका एका ठिकाणी कुठेतरी गव्हर्नमेंटला बसवायचंय. ते करताना गव्हर्नमेंटला कुठली तरी जागा घ्यावी लागेल ना. तर ती जागा घेताना गव्हर्नमेंट कॅन एन्फोर्स दिस पर्टिक्युलर लॉ, लँड ॲक्विजिशन लॉ. किंवा नॅचरल कॅलॅमिटी आली, म्हणजे कुठेतरी खूप पाऊस झाला आणि घरं वाहून गेली, किंवा लँडस्लाईड झाला, तिथली घरं वाहून गेली, तर त्या लोकांना दुसरीकडे रिहॅबिलिटेट करण्यासाठी दुसरीकडची जागा घेताना हा लॉ अप्लाय केला जातो. किंवा पुअर आणि लँडलेस लोक जे आहेत त्यांना जर एखाद्या ठिकाणी जर एखादी गव्हर्नमेंटला म्हाडासारखी स्कीम करायची असेल, तर त्याच्यासाठी जी जागा आहे ती अक्वायर करण्यासाठी पण लँड ॲक्विजिशन ऍक्ट वापरात आणला जातो. ठीक आहे. म्हणजे पब्लिक पर्पज आता सांगितलेले आणि कंपनी पर्पज, ह्या दोन पर्पज साठी लँड ॲक्विजिशन ऍक्ट तुम्ही एन्फोर्स करू शकता, गव्हर्नमेंट एन्फोर्स करू शकतो. ठीक आहे. दिस इज अन इन्क्लुझिव्ह लिस्ट, नॉट अँड एक्सक्लुझिव्ह. ठीक आहे. आता हे इन्क्लुझिव्ह ची लिस्ट आहे, म्हणजे काय काय घेतलं जातं यात हे दिलेलं आहे. काय काय घेतलं जात नाही हे ह्याच्यात सांगितलेलं नाहीये. ठीक आहे. आता बघा ह्याची प्रोसेस ह्याची बघूया. प्रोसेस ऑफ रिक्विजिशन वी विल सी इन as our meeting will end in 1 minute. You just rejoin it as it get disconnect.